PC बिल्ड झालेला आहे. दुपारी 2 वाजता आलेलो, आताचे रात्रीचे 9 वाजलेत आणि आता आम्ही घरी जातोय. थँक्यू सो मच काका आम्हाला PC बनवून दिल्याबद्दल. हंस रहा है. सुबह से कुछ खाया नहीं है हम दोनों ने, एक मैसूर डोसा खाया है बस, दैट्स इट. वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल गाईज. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? मजेत असायला पाहिजे. आज आपण जाणार आहोत PC बिल्ड करण्यासाठी लॅमिंग्टन रोडला आणि माझ्यासोबत तिकडे येणार आहे विक्रमजीत, जो की आता मला स्टेशनला भेटेल. आणि आता आपण डिरेक्ट स्टेशनला भेटूयात, उल्हास स्टेशनला. ओके, बाय बाय. तिकीट टेकन. माझं रिटर्न तिकीट आणि विक्रमजीतचं पण रिटर्न तिकीट मी उल्हास स्टेशनवरून घेतलंय, लॅमिंग्टन रोड रिटर्न तिकीट. आणि आज काहीही झालं तरी आपल्याला PC तिथून घेऊनच यायचं आहे. या तयारीने आम्ही दोघं जाणार आहोत PC घेण्यासाठी. विक्रमजीत आलेला आहे, ट्रेनमध्ये तुम्हाला दिसत असेल. आणि ट्रेनमध्ये खूप गर्दी आहे. तुम्ही कधी इमॅजिन केली नसेल एवढी गर्दी आहे. आणि आता स्टेशन आलेलं आहे डोंबिवली आणि ही पूर्ण गर्दी ठाण्याला एकदम रिकामी होऊन जाईल असं मला वाटतंय. जसं की मी तुम्हाला बोललेलो, पूर्ण ट्रेन खाली होईल आणि ठाणे स्टेशन आलंय आणि पूर्ण ट्रेन खाली झालंय, तुम्ही बघू शकता. घंटे के बाद पाजी को जगह मिली है. reached दादर station. From here we are going to Lamington Road, which is near to Mumbai Central Station. You can see there are a lot of people walking on the bridge, and this is the main central bridge of Dadar station, and we are here walking on the bridge. इधर पे ट्रेन के लिए खड़े हैं, बैठे हैं ट्रेन में. बाजी और मैं लोकल ट्रेन में. ग्रँड रोड इज हियर. हे लॅमिंग्टन रोड आहे आणि या साईडला वरती गेलात ना तर तुम्हाला मदरबोर्डचं गिगाबाईटचं शोरूम म्हणजे सर्व्हिस सेंटर वगैरे भेटतं. इधर पता है ये था रोड बंद कर दिया, अपने को वापस जाना पड़ेगा. ऑलमोस्ट 5-6 दुकानं आम्ही फिरलोय आणि आज माझ्या तोंडाची टेस्ट बिघडली आहे. मला माहित नाही का, सकाळी मी बीटरूट खाल्ले त्याच्यामुळे मे बी कडू लागतं मला सगळं. 4-5 दुकानं आम्ही फिरलो आता सध्या. हे देख हिमालयन. आणि आपली फ्युचर बाईक इथे बघा खडी आहे आणि थांबली आहे. फायनली PC झाला आहे आपला आणि आता आपण सगळा PC असेंबल करणार आहोत थोड्या वेळामध्ये. हा आपला मास्टर लिक्विड कूल मास्टरचा फॅन, हा पॉवर सप्लाय आणि हा आर्टिस्टचा कॅबिनेट आहे, तुम्हाला दाखवतो. आणि हे आपले अविनाश भाई यांच्याकडून आपण आवी आहे हा, यांच्याकडून आपण PC घेऊन जातोय. आणि आपलं अजून सामान यायचं बाकी आहे. प्रोसेसर, स्टॉक फॅन, लिक्विड कूल आणि हा PSU आणि हा B550M मदरबोर्ड, ज्याच्यावरती आपण ऑलमोस्ट 2 NVMe आणि 4 रॅम अप टू 128 GB ॲड करू शकतो. काय राहिलं रे आपलं? अच्छा, रॅम बाकी आहे, अजून रॅम यायचं बाकी आहे इकडे. हा गिगाबाईटचा मदरबोर्ड आहे B550M. हा रायझनचा 3600 प्रोसेसर आहे. कोर साईडची 16 GB प्लस 8 GBच्या 2 रॅम स्टिक आहेत. क्रुशियल 500 GBची M.2 SSD इन्स्टॉल करतोय आपण या PC मध्ये. या कॅबिनेटमध्ये बघा, इथे हा एक फॅन, हा एक फॅन, हा एक फॅन आणि आता इथे एक फॅन आपण लावू शकतो आणि इथे एक फॅन लावू शकतो. याच्यावरती हे एवढे कंट्रोल आहेत. सब क्लीन कर दो ना एकदम, मतलब जितना मिनिमल वायर दिखेगा ना वो साइड में वैसे ही रख दो.
याच्यासोबत आपल्याला थर्मल पेस्ट पण भेटले आहे. हे पूर्ण किट आहे इथे बघा. आणि हा फॅन प्लस कंट्रोलर किती क्या कंट्रोलर किती रे? कंट्रोलर आणि एक कंट्रोलर. पहले वो कूलर मास्टर का नाम चेक करो आप. थर्मल पेस्ट इज वेरी इंपॉर्टेंट. डाल दो. एक नंबर. दिया ना करो. बस मूवी दिया रहेगा तो बात अलग है. 10 मिस्टी पर अंदर सेम हो गया ना कलर. एक नंबर. Let's go. Yo, I'm like an addict, do I gotta have it. I ain't even playing, got a really bad habit. If it moves, gotta grab it, fuse like a magnet. Lose, won't have it till I'm doomed in a casket. I ain't playing, got a weird mind. If you work 8 hours, I'ma work 9. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big मेरे पास 6 की है. अभी उसमें से कौन सा उठाएगा वो विदाउट की आप कर दो. मैं की देखता हूँ. की है मेरे पास. नागिश NA. big hitter, big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice, got gas. 24 GB RAM, Ryzen 5 3600. अपना PC is ready already. Thank you so much भाई. You move slow and I move fast. And I'm planning to buy this sound bar also. ये 2900 का है. अभी देखते हैं कैसा आवाज़ है इसका. फुल आवाज़ करो. फुल. इसका आवाज़ नहीं है. और इतनी बड़ी जगह में तो ऐसे ही सुनेगा ना. क्या लगता है डांस करेगा इसकी आवाज़ पे? हाँ मैं डांस ही करता है घर पे. इसके लिए तो ले रहा है. नहीं ये मैंने लिया है जो कि ये साउंड दिख रहा है. साउंड स्लिक 240 वॉट का 2900 सेम आहे. नाही हे पण घेतलंय मी. हा एक माईक घेतलाय. हे आता आपला PC आणि हा PC आपला लॉक होतोय. आणि हे फिनिक्स शॉप आहे लॅमिंग्टन रोडला. जर तुम्ही बाहेर येऊन बघा इकडे पूल केल्याच्या नंतर हा सिग्नल मधून तुम्ही मध्ये आलात. दुकान पहिलेच आहे हे. टिडिंग टिडिंग. PC बिल्ड झालेला आहे. दुपारी 2 वाजता आलेलो. आताचे रात्रीचे 9 वाजलेत आणि आता आम्ही घरी जातोय. थँक्यू सो मच काका आम्हाला PC बनवून दिल्याबद्दल. हंस रहा है ये. सुबह से कुछ खाया नहीं है हम दोनों ने. एक मैसूर डोसा खाया है बस. दैट्स इट. कल हम लोग बैग अपना हो गया है सेट. ये देखो कल संडे चालू होता. यांच्या दुकानाचं कार्ड मी इथे तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही पण या आणि घेऊन जावा सामान. चला चलो मिलते हैं. ये कार्ड है इनका फिनिक्स टेक्नोलॉजी. अपना सामान एडिट करता है ना. ये सब पैक है. हाँ Move fast, new shoes, new tracks, like who's that? I'm new, come back better than last. Yeah, it's a new me, never gonna look back. Never gonna look back. Cause damn, I was built to last. ऑलमोस्ट झालंय सगळं. आणि आता मी आणि विक्रम इकडे बसलोय. तुम्हाला शॉपिंग करून झाली आहे. हा आपला बीस्ट PC जो आपल्यासाठी चांगला आहे तो बनलाय. आणि हा एक साऊंड बार हा मला खूप आवडला. 2900 रुपयाला तो घेतलोय. आणि आता आम्ही जस्ट घरी जायला निघालोय. चर्चगेट स्टेशनच्या इथे आहे. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आत्तापर्यंत आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंटसुद्धा करा. आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे हेल्दी, स्टे फिट अँड मोस्ट इम्पॉर्टंटली जॉकी. स्टे सेफ. सी यू. विक्रम दिसतं तुम्हाला. बाय. मागे मरीन लाईनचं स्टेशन आहे. मरीन ड्राईव्हला जायचा प्लॅन होता. मोहम्मद अली रोडला जायचा प्लॅन होता. CSTला जायचा प्लॅन होता. काहीच नाही झालं आहे. 3 वाजल्यापासून सकाळी उपाशी आम्ही दोघे फिरतोय. आणि शेवटी PC बनवूनच घरी घेऊन जातो. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same. Cause that's what it takes.
is a form of art. I'm never gonna look back, cause damn I was built to last. You move slow and I स्नैक ब्रेक चालू है, मिल्किस्ट है, ये है वो है। एंड दिस इज CST स्टेशन है यहाँ। ये हमारा चकना है, ये हमारा स्टेशन और ये हम यहाँ 12:29 बदलापुर फास्ट इज कमिंग ऑन द प्लॅटफॉर्म। आणि ट्रेन ॲज युजल खाली आहे। हे सगळं सामान घेऊन उतरायचे याच्यामध्ये आपल्याला। ओ ओ ओ रुकने दे, सामान है वे। बैग ऊपर, सामान नीचे। अभी मिला है फास्ट ट्रेन, पहुंचेंगे घर पे 11:30 बजे। 12 मिलते हैं, चलो मिलते हैं, बाय बाय। only take a step today, I will never be the same, cause that's what it लिटरली मैं ऐसे बैठ के आया इसके अंदर। यहाँ पे मेरा CPU, साउंड बार आणि बैग स्टेशन से ऐसे। यू कैन चेक दिस। सो व्हॉट्सअप गाईज, घरी पोहोचलोय आणि आता जस्ट फ्रेश झालोय। आणि हा आपला takes. साउंड बार। फटाफट मी CPU अनबॉक्स करतो। हा आपला CPU। I take shots to the top, I'll get it. I got one life, I'ma do all to win it. I do what's right, pushing till I fall. I'm slipping to get back up, always stand tall, I'm grinning. I got cuts real deep, been bruised and scarred. I had to learn how to think with my head, not heart. I've been chewed up, spit out, torn apart. But picking up all the pieces is a form of art. I'm never gonna look back, cause damn I was built to last. You move slow and I move fast, and that's fact.